नमस्कार, मी अक्षता कान्हूरकर. आपला आवाज विशेष आपले आरोग्य या कार्यक्रमामध्ये आपला आवाजच्या तमाम प्रेक्षकांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहोत विविध पालेभाज्यांचे आरोग्याच्या दृष्टीने असलेले औषधी उपयोग. कोथिंबिरीचे फायदे. उष्णता कमी करणारी पित्तनाशक असते. हृदयरोगावर अतिशय उपयुक्त असते. पालक मूत्रसंस्था पचनसंस्था यांच्या आतील सुजेला मऊपणा आणण्यास उपयुक्त असून दमा व खोकला कमी करणारी पालक भाजी आहे. माठ हृदयाच्या कार्याला उपयोगी असून ही भाजी खाल्ल्यावर शौचाला साफ होते. चाकवत भाजी ही पचनाला सुलभ असून ज्वरनाशक आहे. त्वचेला कांती देणारी अशी ही भाजी आहे. ही भाजी कृमीनाशक असून यकृताच्या सर्व विकारांवर उपयुक्त आहे. हादगा भाजी खोकला पित्त हिवताप कमी करणारी ही भाजी आहे. या भाजीच्या फुलाच्या रसाचे 2 थेंब काही दिवस डोळ्यात घातल्यास रात आंधळेपणा नाहीसा होतो असे म्हणतात. हा फुलांचा रस मधातून घेतल्याने छातीतील कफ लवकर सुटतो. अळू भाजी यांच्या पानाचा व दांड्यांचा रस जंतुनाशक आहे. त्यामुळे शरीराच्या कापलेल्या भागांवर याचा रस लावून पट्टी बांधण्यास जखमा लवकर भरून येतात. याचा रस साखरेबरोबरच दिवसातून 2 ते 3 वेळा घेतल्यास मूळव्याध कमी होतो. अंबाडी भाजी मिरपूड व साखर यांच्या बरोबर अंबाडीचा रस प्राशन केल्याने तो पित्तनाशक ठरतो. घोळ भाजी मूळव्याध कमी करण्यास ही भाजी उपयुक्त आहे. शिवाय ती खाल्ल्यामुळे लघवीला साप आणि भरपूर होते. टाकळा भाजी सर्वांगाला येणारी खास ही भाजी खाल्ल्याने कमी होते. या भाजीच्या बियाच्या पीठ अशक्तपणा कमी करण्यास उपयुक्त आहे. मायाळू भाजी अंगावर पित्त उठले असताना याच्या पानांचा रस अंगाला चोळल्यास पित्त कमी होते. लहान मुलांना सर्दी खोकला झाला असताना मायाळूच्या पानांचा रस चमचाभर देतात. तांदूळजा भाजी बाळंतणीला दूध वाढवण्यास ही भाजी उपयोगी ठरते. मेथीची भाजी सारक व पथ्यकर असलेल्या या भाजीमध्ये लोहाचे प्रमाण बरेच आहे. याचे बी वातहारक व शक्तिकारक असते म्हणून बाळंतपणात याचा उपयोग केला जातो. दूध वाढीसाठीही त्याचा उपयोग होतो. मेथ्यांचे पीठ तोंडाला लावल्यास चेहऱ्यावरील सुरकुत्या नष्ट होतात व चेहरा तजेलदार दिसतो. शेपूची भाजी वातनाशक व पोटदुखी कमी करणारी अशी ही भाजी आहे. शेवगा ही भाजी वातनाशक व पित्तनाशक आहे. हृदय व रुधिराभिसरण क्रिया यामुळे सुधारतात. सॅलड यामध्ये लेसिथिन नावाचे द्रव्य असते. मज्जासंस्थेचे कार्य सुधारण्यास त्यामुळे मदत होते. मेंदूवर जास्त ताण पडणाऱ्यांनी नियमित सॅलड खावे. तर प्रेक्षक हो, आपला आवाज विशेष आपले आरोग्य या कार्यक्रमामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. पुन्हा भेटूयात उद्या सकाळी 7 वाजता. तोपर्यंत कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त आपला आवाज. हाक तुमची, साथ आमची. धन्यवाद.